नमस्कार. आज आपण बघणार आहोत मेथी बेसन. रोजरोजी मेथीची त्याच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपण रेसिपी बघूया. इथे मी 1 वाटी मेथी घेतलेली आहे, पाव कप इतकं बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 चमचा लसूण आणि पाव चमचा हळद. तर आधी मी इथे एक पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये अगदी अर्धा चमचा इतकंच तेल घेतलेलं आहे मी. त्यामध्ये हे बेसन घेऊन भाजून घ्यायचं आहे. बेसन ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता बेसन ब्राऊन झालेलं आहे, ते मी काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा इतके तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घेतलेली आहे, थोडेसे जिरे व अगदी चिमूटभर इतकं हिंग घेतलेलं आहे मी. हिंगाने भाजीला टेस्ट एकदम छान येते. त्यानंतर त्यामध्ये मी लसूण घेत आहे. लसूण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे, तो पण चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर हळद घ्यायची आहे, हळद चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये भाजी घ्यायची आहे. भाजी तेलात मिरचीत मिक्स करून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घेत आहे मी. तर भाजी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मऊ झाली पाहिजे. नंतर त्यामध्ये आपण जे भाजलेलं बेसन होतं ते यामध्ये घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हातावर पाणी घेऊन ते भाजीमध्ये घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही. जितकं आवश्यक असेल तितकंच पाणी घ्यायचं आहे. नंतर झाकण ठेवून कमी गॅसवर ही भाजी 2 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी चांगली शिजलेली आहे व बेसनही शिजलेलं आहे. आता त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. व झाकण ठेवून परत 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता
बेसन मेथीची भाजी चांगली शिजलेली आहे व शेंगदाण्याचा कूटही चांगला शिजलेला आहे। आता मेथी बेसन तयार आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।